नमस्कार, मी मंजिरी. एमव्हीटीव्हीच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी एक नजर टाकूया अर्थातच आजच्या हेडलाईन्सवर. सिडकोच्या तोडक कारवाईचं सत्र सुरूच. खारघरमधील बेकायदेशीर बांधकामे केली जमीनदोस्त. 22 डिसेंबर रोजी पनवेल आरटीओतर्फे होणार 146 रिक्षांचा लिलाव. आता रेल्वे भाडं वाढणार. पगार जमा होणार थेट खात्यात, सरकारकडून नवा अध्यादेश. आणि सुखवस्तू मंडळींचे गॅस अनुदान करणार बंद. बुधवारी देखील खारघर येथे सिडकोने कारवाई करत बेकायदेशीर बांधकामे जमीनदोस्त केली आहेत. यात सेक्टर 5 तसेच पेटपाडा या ठिकाणी दुकाने, शेड्स आणि चाळींवर सिडकोने हातोडा फिरवला आहे. यावेळी दुकानदारांनी आपला रोष व्यक्त केला आहे. खारघरमधील बेकायदेशीर बांधकाम हटवण्याचं कार्य सिडकोद्वारा जोरात सुरू आहे. अशातच मंगळवारी तोडक कारवाई झालेल्या खारघरमध्ये बुधवारीही हेच चित्र पाहायला मिळालं. बुधवारी खारघर सेक्टर 5 तसेच पेटपाडा गाव या ठिकाणी सिडकोने कारवाई केली. खारघर सेक्टर 5 येथे दुकानांची शेड, अनधिकृत सभामंडप, बेकायदेशीर विरंगुळा केंद्र यांच्यावर कारवाई करत बांधकाम उद्ध्वस्त करण्यात आलं. तर पेटपाडा गाव या ठिकाणी उभेसलेली बेकायदेशीर चाळ जमीन दोस्त करण्यात आली. या ठिकाणी गावकऱ्यांना पूर्वसूचना देण्यात आली होती, पण खारघर सेक्टर 5 येथे मात्र नागरिकांचा रोष पाहायला मिळाला. दुकानदारांनी पूर्वसूचना न देता बांधकाम हटवल्याची नाराजी व्यक्त केली आहे. आता ज्या लोकांना नोटीस द्यायला पाहिजे होत्या लोकांनी, अचानक येऊन तुम्ही तोडफोड केली सगळं, आणि जर सामान त्यांचं लोखंड वगैरे काय जे असेल ते त्यांचं द्यायला पाहिजे होतं. त्यांना लोकांनी का विनंती केली की जे आमचं सामान तुटलेलं आहे ते आम्हाला द्या परत, मग या लोकांनी दिलं नाही आहे. मग यांचं किती नुकसान झालं दुकानवाल्यांचं. पण आटलेच आम्ही इथं स्टेज होता, या स्टेजवरती काही फक्त देवी बसत होतो, नवरात्र उत्सव आणि गणेश उत्सव करतो, बस बाकी दुसरा काहीच कार्यक्रम नव्हता आमचा. ते सुद्धा तोडलं. ज्या ठिकाणी तुम्हाला कारवाई करायची त्या ठिकाणी तुम्ही कारवाई करत नाही, नको त्या ठिकाणी तुम्ही गोरगरिबांचं नुकसान करता. तर बेकायदा इमारतीत घरे घेऊ नका, अन्यथा होणार बेघर, अशी प्रतिक्रिया सिडको अधिकारी एस बी राठोड यांनी दिली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या लोकांना यापूर्वी आपण नोटिसा दिलेल्या आहेत आणि पेपरला पण आपण हे डिक्लेअर केलेलं आहे की अशा अनऑथराईज बांधकामामध्ये त्यांनी कुठलेही व्यवहार करू नये असं लोकांना वारंवार आपण आवाहन करतो आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा लोकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी अशा अनऑथराईज बांधकामांना नोटीस ज्या दिलेल्या आहेत आम्ही ते पेपरला पब्लिश केलेले आहेत. अशा पब्लिश केलेल्या यादीमध्ये त्यांनी त्यांचं शहानिशा करूनच त्यांनी घर खरेदी करावं, अन्यथा त्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. आणि हे लोक कुठलीही सिडकोची परवानगी न घेता बांधकाम करण्यात आलेले आहे, त्यामुळे ही कारवाई केलेली आहे. सेक्टर 5 एक स्टेज बांधलं होतं, सोसायटीच्या समोर बांधलं होतं, अनऑथराईज बांधलेलं होतं, ते काढलेलं आहे. त्याच्या पाठीमागं एक विरंगुळा केंद्र म्हणून तेही फुटपाथवर बांधलेलं होतं, तेही काढलेलं आहे. पेटपाडामध्ये जवळजवळ 1500 स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे सिडकोचा, आणि त्याच्यावर 300 स्क्वेअर मीटरचा अंदाजे बांधकाम केलेलं आहे. तो 1500 स्क्वेअर मीटरचा प्लॉट आज डेमोल्युशन करून फ्री केलेला आहे. आणखी पुढे एक छोटीशी चाळ आहे, तीही आपण आज या कार्यक्रमामध्ये घेतलेली आहे. साधारणतः 20 ते 25 फूट पत्रे शेड मारून ते दुकानाच्या पुढे अनाथराईजपणे त्यांनी वाढवलेलं होतं, तर अशावरही आज कारवाई करण्यात आलेली आहे. सध्या तरी बेकायदेशीर बांधकामांवर सिडकोची कारवाई होते आहे, पण ज्यावेळी हे निर्माण होतं तेव्हा हे नियम, कायदा, अटी कुठे जातात हे न उलगडणारं कोडं आहे. याबाबतीत संबंधितांनी विचार करण्याची खरी गरज आहे. कॅमेरामन सुरज कांबळेसह रिपोर्टर राज चव्हाण, एमबीटीव्ही. 22 डिसेंबर रोजी पनवेल आरटीओतर्फे रिक्षांचा लिलाव होणार आहे. 146 रिक्षांचा लिलाव होणार असून लिलावामधील वाहने घेणाऱ्या नागरिकांना अटी, शर्ती तसेच अनामत रकमेबाबतची माहिती पनवेल आरटीओकडे प्राप्त होणार आहे. 22 डिसेंबर रोजी पनवेल आरटीओतर्फे होणार रिक्षांचा लिलाव कर थकीत ठेवलेल्या तसेच खासगी संवर्गात रुपांतर झालेल्या तरीही रस्त्यावर वापरात आढळलेल्या क्रमांक आणि कोणतीही कागदपत्रे नसल्याने जप्त केलेल्या 146 ऑटो रिक्षांचा पनवेल आरटीओ कार्यालय 22 डिसेंबर रोजी लिलाव करणार आहे. या लिलावामधील वाहने घेणाऱ्या नागरिकांना अटी, शर्ती तसेच अनामत रक्कम याबाबतची माहिती पनवेल आरटीओ कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी इच्छुक नागरिकांनी या लिलावात भाग घेण्याचं आवाहन पनवेल आरटीओतर्फे करण्यात आलं आहे. पनवेल प्रादेशिक परिवहन कार्यालयात महाराष्ट्र वाहन कर कायदा 1958 तसेच मोटार वाहन कायदा 1988 मधील तरतुदी वापरून वायुवेग पथकातील अधिकाऱ्यांनी जप्त केलेल्या रिक्षा तसेच कर थकीत नसलेल्या तसेच खासगी संवर्गात रुपांतरित झालेल्या तरीही रस्त्यावर वापरताना आढळलेल्या तसेच क्रमांक आणि कोणतेही कागदपत्र सादर न केलेल्या 146 ऑटो रिक्षा प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल या ठिकाणी 22 डिसेंबर रोजी जाहीर लिलाव होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही.
प्रवासी आणि मालवाहतूक अन्य क्षेत्रांच्या तुलनेत रेल्वे मागे पडू नये यासाठी आवश्यक सेवा देणं हे रेल्वेचं मुख्य काम आहे. रेल्वेच्या सेवेसाठी प्रवाशांनी किंमत मोजलीच पाहिजे असे सांगत अर्थमंत्री अरुण जेटली यांनी रेल्वे सेवा महागणार असल्याचं सूतोवाच केलेलं आहे. रेल्वेकडून मिळणाऱ्या सेवेसाठी प्रवाशांनी किंमत मोजलीच पाहिजे असे सांगत अर्थमंत्री अरुण जेटली यांनी रेल्वे सेवा महागणार असे सूतोवाच केलेलं आहे. रेल्वेने आपली कामगिरी आणि अंतर्गत व्यवस्थापन प्रणाली अत्यंत मजबूत करायला हवी, अन्यथा प्रवासी आणि मालवाहतूक अन्य क्षेत्रांच्या तुलनेत मागे पडेल. प्रवासी आणि मालवाहतूक करणे आणि त्यासाठी सुरक्षेसह आवश्यक सेवा देणं हे रेल्वेचं मुख्य काम आहे. आदरातिथ्य सेवा पुरवणे हे रेल्वेचं मुख्य काम नाही, तेव्हा अशा दुय्यम सेवांचे कंत्राटीकरण केलं जावं. 33,000 कोटी रुपयांचा तोटा दरवर्षी रेल्वेला प्रवासी भाड्यापोटी देण्यात येणाऱ्या सबसिडीमुळे होतो आहे. हा तोटा कमी करण्यासाठीच मालवाहतूक आणि भाडे वाढवले जाण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, MVTV. नोटाबंदीनंतर आता कॅशलेस व्यवहारावर जोर दिला जातो आहे. अशातच आता कर्मचाऱ्यांचा पगार हातात मिळणार नसून तो थेट त्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती मिळते. नोटाबंदी निर्णयामुळे देशभरात चलनाचा तुटवडा असतानाच केंद्रीय मंत्रिमंडळाने कॅशलेसच्या वटहुकुमावर मोहर उमटवली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने पेमेंट ऑफ वेजेस अध्यादेशाला मंजुरी दिली आहे. या अध्यादेशामुळे कंपन्यांना आपल्या कर्मचाऱ्यांना चेक किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून पगार द्यावा लागणार आहे. ज्या कंपन्यांमध्ये 10 पेक्षा जास्त कर्मचारी असतील त्यांना हा नियम लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांनाही त्यांचा पगार हातात मिळणार नाही तर डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MVTV. आता ज्यांचे वार्षिक करपात्र उत्पन्न 10 लाख रुपये किंवा जास्त असल्यास त्यांचे गॅस सिलेंडरचे अनुदान सक्तीने बंद करण्याच्या दिशेने केंद्र सरकारने पाऊल टाकलेले आहे. ज्यांचे वार्षिक करपात्र उत्पन्न 10 लाख रुपये किंवा त्याहून अधिक आहे अशा ग्राहकांचे स्वयंपाकाच्या गॅसचे अनुदान सक्तीने बंद करण्याच्या दिशेने केंद्र सरकारने पाऊल टाकले आहे. यासाठी प्राप्तिकर विभागाची मदत घेण्यात येणार असून ज्यांचे गेल्या वर्षीचे उत्पन्न या मर्यादेहून अधिक असल्याची नोंद प्राप्तिकर विभागाकडे असेल त्यांचे थेट बँकेत जमा होणारे गॅसचे अनुदान बंद केले जाणार आहे. सुखवस्तू ग्राहकांनी अनुदानाचा स्वतःहून त्याग करावा असे आवाहन करून त्यासाठी तेल कंपन्यांनी गिव्ह इट अप ही ऐच्छिक योजना राबवली होती. त्यानुसार कित्येक लाख ग्राहकांनी अनुदान घेणं स्वतःहून बंद केलं. तरीही ज्यांचे उत्पन्न 10 लाखांहून अधिक आहे आणि ज्यांनी अनुदान आपणहून सोडलं नाही असे ग्राहक हुडकून त्यांचे अनुदान बंद करण्याची विश्वासार्ह यंत्रणा नसल्याने प्रत्यक्षात जे अनुदानास अपात्र आहेत अशा लाखो ग्राहकांचे अनुदान अद्यापही सुरू आहे. अनुदान फक्त पात्र लाभार्थींनाच मिळावं आणि त्यात होणारी कोट्यवधी रुपयांची गळती थांबावी असं आता सरकारनं ठरवलं आहे. ब्युरो रिपोर्ट, MVTV. पनवेल आणि नवी मुंबईकरांच्या मागणीनुसार 21 डिसेंबर पासून पनवेल गोरखपूर रेल्वे सेवा सुरू झालेली आहे. ही गाडी आठवड्यातून 4 दिवस आहे आणि महाराष्ट्र आणि खान्देशला जाणाऱ्यांसाठी ही गाडी सोयीस्कर ठरणार आहे. नवी मुंबई आणि पनवेलमधील प्रवाशांच्या मागणीनुसार बुधवारी म्हणजेच 21 डिसेंबर पासून पनवेल गोरखपूर रेल्वे सेवा सुरू होते आहे. कल्याण नाशिक भुसावळ मार्गे जाणारी सदर गाडी आठवड्यातून 4 दिवस धावणार आहे. गोरखपूर एक्सप्रेस पनवेलहून संध्याकाळी 5:30 वाजता सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार या 4 दिवशी गोरखपूरला जाणार आहे. या गाडीला 4 बोगी स्लीपर, 2 बोगी वातानुकूलित आणि 8 बोगी जनरल सारख्या असणार आहेत. सदर गाडीचे आरक्षण 20 डिसेंबर पासून पनवेल रेल्वे स्थानकावर तसेच नेटवरून सुरू झालेले आहे. उत्तर महाराष्ट्र आणि खान्देश विभागात जाणाऱ्या प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, MVTV. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया उद्या याच वेळी. तोपर्यंत पाहत राहा MVTV. नमस्कार.